नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर अगदी मनापासून स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी कविता पाटील पुन्हा एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आजचा व्हिडिओ जो आहे ना मित्रांनो, तो खूप छोटासा आहे पण खूप महत्त्वाचा आहे. कारण मला इन्स्टावर जवळपास 4 का 5 ताईंनी विचारलं की तुझे हे दशामातेचे व्रत करते तर ते कसे करते आहे, त्या उपवासाचे नियम वगैरे काय कसं आहे, तर ते सगळं मला ते विचारत होते. तर आजचा व्हिडिओ आहे तर त्यांच्यासाठीच नाही तर सगळ्यांसाठी आहे, ज्यांना खरंच दशामातेचे जे हे उपवास आहेत ते करायचे आहेत. तर त्या सगळ्यांसाठी हा आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे जे उपवास असतात ना दशामातेचे, तर हे जवळपास 10 दिवसाचे उपवास असतात. आणि ह्या 10 दिवसांमध्ये ते उपवास म्हणजे तुम्हाला वाटणारच नाही की तुम्ही उपवास करताय. आज माझा बघायला गेलं तर 8वा दिवस आहे उपवासाचा. पण अगदी म्हणजे वाटतच नाही आहे की खरंच माझे उपवास चालू आहेत असे. म्हणजे इतकं प्रसन्न वाटतं आहे ना की उपवास असून सुद्धा वाटत नाही की आपण उपवास धरलेले आहेत असं. इतकं प्रसन्न वाटतं. अजिबात म्हणजे जाणीव होत नाही. कारण की देवीचं नामस्मरण करायचं. त्याच्यामुळे ते अगदी म्हणजे 10 दिवस कुठे निघून जातात ना कळत नाही. तर माझा आज 8वा दिवस आहे. त्याच्यामुळे त्याचे नियम व अटी काय आहेत ना ते मी तुम्हाला सांगणार आहे आता. तर जसं आपण एरवी दुसरे उपवास करतो ना तसे ज्याचे पण नियम असतात काही. तर म्हणजे जवळपास म्हणजे काहीच नाही, जसं दुसरे आपण उपवास करतो तसेच काहीतरी छोटे छोटे नियम असतात. जास्त काय कठीण नसतं. नुसतं कोरं वस्त्र वगैरे घालून घ्यायचं. त्याच्यानंतर आहे तर रोज देवीचं नामस्मरण करायचं, पूजा करायची. तर काही ठिकाणी नाही तर खूप वेळा काय करतात, मूर्ती पण बसवली जाते. तुम्ही भरपूर वेळेस म्हणजे कुठेतरी पाहिलंच असणार. तर मूर्ती वगैरे बसवली जाते. काही ठिकाणी फक्त फोटो वगैरेची पूजा केली जाते. तर काही ठिकाणी आहे तर जे नारळ असतं म्हणजे मनातली जर मनोकामना जर पूर्ण झाली तर नारळ वगैरे असतं. तर त्याला सजवलं जातं, त्याची मांडणी केली जाते. तर अशा पद्धतीने तर काही ठिकाणी आहे तर खूप मोठ्या मोठ्या मूर्त्या बसवल्या जातात. तर त्यांची जी आहे तर मूर्त्या बसवणाऱ्यांची खूप म्हणजे चमत्कार मी स्वतः पाहिलेले आहेत. तर खरं सांगायचं तर नवसाला पावणारी देवी आहे. जर कुणाचा नवस वगैरे असतो ना तर खरंच पूर्ण होतो. आणि त्यासाठी खूप लोकांनी आहे तर मूर्त्या वगैरे बसवून कोण कसं ते उपवास करतं तर कोण कसं करतं. आणि हे जे उपवास असतं ना तर 10 दिवस आहे तर फक्त आपल्याला फळं वगैरे खावी लागतात किंवा आपल्याला म्हणजे दूध वगैरे प्यावं लागतं. तर असं साबुदाणे वगैरे म्हणा, आपण जे दुसऱ्या उपवासांना खातो ना ते काही चालत नाही. म्हणजे साबुदाणे, शेंगदाणे किंवा आपली भगर वगैरे जे एकादशीला खाल्ली जाते तर तसं काहीच या उपवासांना चालत नाही. फक्त फळं खायची, दूध खायची. जर कोणाला आहे तर सोडायचा करायचा असेल तर एक टाईम सोडून घ्यायचा. त्याच्यानंतर संध्याकाळी फक्त दूध पिऊन घ्यायचं किंवा फळं खायची. तर माझे तसेच उपवास आहे. मी फक्त एक टाईम सोडून घेते. त्यानंतर आहे तर संध्याकाळी दूध वगैरे असतं ते पिऊन घेते. तर असे उपवास आहेत माझे चालू. आणि त्याच्यानंतर माझ्याकडे एक छोटासा फोटो आहे मातेचा. तर पुस्तक आहे ना तिथं आहे. तर त्या पुस्तकाची रोज मी पूजा करते. रोज सकाळी आहे तर कथा वगैरे लावून द्यायची. त्याच्यानंतर मातेची आरती वगैरे असते ती करून घ्यायची दशामातेची. तरी म्हणजे 10 दिवस तर ती आरती म्हटल्यानंतर तर एवढं प्रसन्न वाटतं ना की खूपच छान वाटतं. तर म्हणून ती आरती तर मला आधीपासूनच आवडायची. म्हणजे मागच्या गेल्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं की मला हे उपवास करायचे आहेत. पण नेमकं काहीतरी अडथळे आले आणि त्याच्यामुळे ते राहून गेले. पण ह्या वर्षी मी न चुकता ते म्हणजे करते आहे आणि मला काही ह्यावेळेस अडथळे पण आले नाही. म्हणजे ते म्हणतात ना, मनापासून जर आपली इच्छा राहिली तर ते नक्की पूर्ण होतं. यावेळेस माझी खरंच मनापासून इच्छा होती करण्याची. म्हणजे माझे पहिल्यांदाच मी उपवास करते आहे मी पण. पण मला अजिबात कुठले जे अडथळे वगैरे आले नाहीत. तर असे काहीसे 10 दिवसाचे उपवास असतात हे. आणि देवीचं वगैरे नामस्मरण करून घ्यायचं 10 दिवसांमध्ये चांगलं असतं. आणि आता आहे तर आपले श्रावण महिना पण चालूच आहे. म्हणजेच पावन महिना आहे हा. आणि ह्या दिवसांमध्ये माता पण बसलेली असते. तर त्याच्यामुळे इतकं प्रसन्न वाटतं ना, तर खूप छान सेवा पण होऊन जाते आणि एकदम प्रसन्न वाटतं घरामध्येच. अगदी मस्त म्हणजे एकदम प्रसन्न वातावरण असतं पूर्ण हे 10 दिवसात. तर रोज सकाळी आहे आरती वगैरे म्हणतो ना त्यावेळेस खूप छान वाटतं. आणि तर असे काहीसे उपवास आहेत हे 10 दिवसाचे. तर ज्यांना कुणाला करायचं असेल तर खरंच करायला पाहिजेत. आणि म्हणजे अगदी नवसाला पावणारी देवी आहे ही. जर कोणाची इच्छा वगैरे असेल तर नक्की तुम्ही जर सांगाल तर नक्की पूर्ण करणार. आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मी डोळ्यांनी सुद्धा पाहिलेला आहे. खूप म्हणजे एक मूर्ती बसली म्हणजे एका ठिकाणी एका मूर्तीला बसवण्यात आलं होतं दशामातेच्या. आणि अगदी म्हणजे तिचे केस आहेत तर आपण म्हणतो ह्या अंधश्रद्धा वगैरे असतात.
पण मला म्हणजे मी पण म्हणायचे आधी की ह्या अंधश्रद्धा वगैरे असतात, पण मी जेव्हा स्वतः डोळ्यांनी पाहिलं तेव्हा मला पण विश्वास बसला. म्हणजे अगदी त्या मूर्तीचे केस आहे तर तुम्ही जर पाहिलेत तर एवढी एवढी वाढत राहतात या दिवसांमध्ये. 10 दिवसामध्ये त्या मूर्तीचे केस जवळपास तेवढे तरी वाढतात. म्हणजे मी स्वतः पाहिलेलं आहे. मी ज्या ठिकाणी राहायची तिथं त्या ताई बसवायच्या मूर्ती. तर त्यांची मूर्ती मी स्वतः बघितलेली आहे. तर असे म्हणजे मी स्वतः पाहिले चमत्कार म्हणून त्याच्या म्हणजे मी तर आधीपासूनच मानायची. पण मला असं वाटायचं की खरंच असेल की नाही, खरंच असेल की नाही. पण मी जेव्हा स्वतः डोळ्यांनी पाहिलं तेव्हा मला खरं वाटलं की खरंच असतं हे असं. तर त्याच्यानंतर मी उपवास वगैरे करायला लागले. तर असे काहीसे उपवास असतात 10 दिवसाचे. तर अगदी मनोभावेने जर केले ना तर खरंच पावणारी देवी आहे. तर चला तर मग आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ खूप लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. चला तर मग धन्यवाद.